तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत कलिंगडाच्या सालीपासून टुटी फ्रुटी। आणि त्यासाठी जे साहित्य लागतं त्या साहित्यामध्ये आपल्याला कलिंगड घ्यायचं आहे, 1 वाटी साखर, 1 तांब्याभर पाणी आणि काही खायचे कलर घ्यायचे आहेत। त्या कलर्समध्ये आपण हिरवा कलर, लाल कलर, भगवा कलर आणि पिवळा कलर घेतलेला आहे। तर सर्वप्रथम हे जे कलिंगड आहे हे कलिंगड आम्ही कापून त्याचे स्लाइसेस तयार करून घेणार आहोत आणि त्या स्लाइसेसपासून कलिंगडाची जी साल आहे ती वेगळी करून घेतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही हे जे कलिंगड आहे त्याच्या स्लाइसेस कापून घेतलेले आहेत आणि त्या स्लाइसेसपासून कलिंगडची जी साल आहेत ते आम्ही वेगळी करून घेतलेले आहेत। आणि महत्त्वाचं म्हणजे आपण हा जो कलिंगडचा लाल गर आहे तो वेगळा काढून घेतलेला आहे आणि हे जे सफेद साली दिसत आहेत त्या सफेद सालीचा आपण वापर करणार आहोत टुटी फ्रुटी बनवण्यासाठी। आणि मित्रांनो, ही जी स्लाइसेस आपण हातात घेतलेली आहे तिचा हा जो पांढरा भाग आहे तो पांढरा भाग आपल्याला वापरायचा आहे आणि त्यासाठी कलिंगडची जी हिरवी साल आहे तर ही जी साल आहे ती आपल्याला वेगळी काढून घ्यायची आहे आता। तरी अशा प्रकारे कलिंगडची जी हिरवी साल आहे ती आपण काढून घेणार आहोत। आणि हा जो कलिंगड आहे मित्रांनो तो आम्हाला छान गोड कलिंगड मिळालेला आहे। आणि या कलिंगडामध्ये जितका सफेद भाग आपल्याला वापरता येईल तितका जास्त आपण वापरून घ्यायचा आहे, कारण तितक्यात जाड आपल्या टुटी फ्रुटी देखील होणार आहेत। आणि आणखीन एक मित्रांनो, आपण हा जो कलिंगडाचा लाल गर काढून घेतलेला आहे तर आता सध्या उन्हाळा चालू आहे मित्रांनो, तर आपण ज्यूस देखील पिऊ शकतो। आणि आम्ही ऑलरेडी ज्यूस कसा बनवायचा कलिंगडापासून त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि वरती आय बटनवरती देखील तुम्हाला त्याची लिंक आली असेल, तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता। आणि अशा प्रकारे बाकीच्या ज्या कलिंगडाच्या साली आहेत त्या आम्ही काढून घेतो। तर आता आम्ही कलिंगडची जी हिरवी साल आहे ती वेगळी करून घेतलेली आहे आणि हे जे स्लाइसेस आहेत ह्याचे आम्ही आता बारीक तुकडे करून घेणार आहोत। आणि आपल्याला असे चौकोनी बारीक बारीक असे क्यूब करून घ्यायचे आहेत त्याचे। आणि मित्रांनो, तुम्ही बाजारामधली टुटी फ्रुटी खाल्लीच असेल तर अगदी तशीच टुटी फ्रुटी आपली बनणार आहे। आणि त्यासाठी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून पहा। तर हे अशा प्रकारे आम्ही बाकीचे सुद्धा पीसेस करून घेणार आहोत। तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे सर्व बारीक बारीक तुकडे आहेत ते आम्ही करून घेतलेले आहेत। तर आता हे जे कलिंगडचे पीसेस आपण केलेले आहेत, बारीक बारीक तुकडे जे केलेले आहेत ते आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचे आहेत। आणि धुता धुता आपल्याला साईड बाय साईड 1 तांब्या आपण जे पाणी वापरलं होतं साहित्यात ते पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे आणि हे जे पीसेस आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत। तर आता हे जे पीसेस आहेत ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि सोबतच हे 1 तांब्याभर पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे। तर आता या पाण्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे। आता या पाण्यामध्ये आपण हे कलिंगडाचे जे पीसेस केले आहेत बारीक बारीक ते टाकून घेणार आहोत।
तर आता हे जे पीसेस आहेत ते आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तर साधारण आपण 10 मिनटासाठी पाण्यामध्ये ठेवून देऊयात शिजवण्यासाठी आणि 10 मिनटांनी एकदा चेक करून घेऊ शिजले आहेत की नाही ते. तर आता आपण 10 मिनटांनी हे पीसेस चेक करून घेतो आहे. तर हे छानपैकी शिजलेले आहेत व्यवस्थित. आता आपल्याला ह्याच्यामधलं जे पाणी आहे ते पाणी गाळून घ्यायचं आहे. आणि हे पीसेस भरपूरच सॉफ्ट झालेले दिसत आहेत, याचा अर्थ हे छानपैकी शिजलेले आहेत. तर आता आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे 2 पेले पाणी तापत ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण नंतर साखर टाकून घेणार आहोत. तर आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण साखर टाकून घेऊयात आणि आता या साखरेचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि हा जो पाक आहे तो साधारण आपले जे कलिंगडचे पीसेस आपण घेतले होते शिजवून ते सगळे त्याच्यामध्ये बुडतील. साधारण तेवढा आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि या साखरेच्या पाकाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता या पाकामध्ये आपल्याला ते कलिंगडचे पीस टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे जे कलिंगडचे पीसेस आहेत ते या पाकामध्ये व्यवस्थित मुरणार आहेत. आणि या पाकाचा जो गॅस आहे तो आपल्याला आता बारीक करून ठेवून द्यायचा आहे थोड्या वेळासाठी. आणि हा जो पाक आहे तो थोडासा घट्ट होईपर्यंत आपण हे जे कलिंगडचे पीस आहेत त्याच्यामध्ये मुरत ठेवायचे आहेत, जेणेकरून त्यातली जी साखर आहे ती त्या आतमध्ये मुरेल त्याच्या व्यवस्थित. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जे कलिंगडचे पीसेस आहेत तर आता यांना आपल्याला आता टूटी फ्रुटी बोलायला काही हरकत नाही. तर ही जी आता टूटी फ्रुटी आहे ती या साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित मुरलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि जी टूटी फ्रुटी आहे ती आपल्याला 5 वेगवेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल 5 बाउलमध्ये का घ्यायचं आहे, कारण आपण कलर तर 4च घेतले आहेत. तर मी ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. तर आता मित्रांनो, हे जे शिजलेले कलिंगडचे पीसेस आहेत म्हणजे टूटी फ्रुटी आहे ते आपल्याला या 5 बाउलमध्ये समान वाटे करून घ्यायचे आहेत त्याचे. तर हा जो साखरेचा पाक आहे तो आपण या 4 वाट्यांमध्ये समान वाटणी करून घेतलेली आहे. आता 5व्या वाटीमध्ये आपण तो जो रस साखरेचा पाक आहे तो आपण नाही घ्यायचा आहे. त्याचं कारण मी थोड्या वेळाने सांगतो. तर आता सर्वप्रथम हे जे 4 कलर आहेत ते कलर आपण ते 4 वाट्यांमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे जे कलर आहेत त्यामध्ये आपण हिरवा कलर घेतलेला आहे. तुम्हाला तो काळा दिसत असेल पण तो हिरवा कलर आहे. तर आता हे जे कलर आहेत ते आपण एक एक करून ह्या बाउलमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि मित्रांनो, आपण 4 बाउलमध्ये फक्त साखरेचा पाक यासाठी टाकून घेतला आहे कारण हा जो कलर आहे तो आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करता यावा आणि त्या टूटी फ्रुटीला व्यवस्थित कलर चढावा. आणि हा जो 4था बाउल आपण घेतलेला आहे त्याच्यामध्ये साखरेचा पाक यासाठी नाही टाकला आहे कारण आपण जे टूटी फ्रुटी शिजवून घेतले होते तो नॅचरल कलर त्याला जो आला आहे तोच आपण घेणार आहोत. तर आता हे जे कलर आहेत ते आपण एका चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सर्व कलर मिक्स करून घेतलेले आहेत. आता या बाउलमध्ये आपण टूटी फ्रुटी टाकून घेणार आहोत. तर आता आपण या टूटी फ्रुटींचे समान वाटण्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्या आता चांगल्या व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि जे कलर आहेत ते कलरमध्ये चांगलं मुरवून घेऊयात.
आणि मित्रांनो, दुसऱ्या बाउलमध्ये जेव्हा तुम्ही चमचा बुडवाल तेव्हा तो पुसून घ्यायला किंवा धुवून घ्यायला विसरू नका. जर तुम्ही वेगळे 5 चमचे घेतलेत तर काही हरकत नाही, नाहीतर काय होईल, एका वाटीतला कलर दुसऱ्या वाटीमध्ये मिक्स होण्याची शक्यता आहे. त्यासाठी कलर मिक्स करताना काळजी घ्यावी. आणि हे तुम्हाला 2 बाउलमधला लाल आणि ऑरेंज कलर साधारण सेम दिसत असेल, परंतु तो सेम नाही आहे. जेव्हा हे टुटी फ्रुटी वाळतील तेव्हा तुम्हाला त्यातला कलर जो आहे त्यातला फरक माहिती पडेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बाउल आहेत आणि यातले जे टुटी फ्रुटी आहेत ते 4 ते 5 तासासाठी या बाउलमध्येच मुरत ठेवायचे आहेत. आणि जेव्हा थोडेसे हलकेसे सुकतील आणि यातला जो साखरेचा पाक आहे तो त्यांना व्यवस्थित चिटकून बसेल, त्यानंतर एका प्लास्टिकच्या कागदावरती आपल्याला जी टुटी फ्रुटी आहेत ते वाळवत टाकायचे आहेत पंख्याखाली. तर आता हे जे टुटी फ्रुटीज आहेत हे या साखरेच्या पाकामध्ये आणि या कलरमध्ये व्यवस्थित मुरलेले आहेत. आणि ते जे कलिंगडचे पीसेस होते त्यांनीसुद्धा छान हा जो कलर आहे तो पकडून ठेवलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामधला जो साखरेचा पाक आहे तो वेगळा काढून घ्यायचा आहे एका पेल्यांमध्ये. आणि या टुटी फ्रुटीजवरती आपल्याला थोडासा पण असा रस ठेवायचा नाही आहे, नाहीतर हे जे टुटी फ्रुटी आहेत ते सुकणार नाहीत लवकर. तर अशा प्रकारे हे सर्व बाउल्समधला आपण साखरेचा पाक जो आहे तो काढून घेतलेला आहे. आणि हा जो बाउल आहे त्याच्यात आपण काय साखरेचा पाक जो आहे तो टाकलाच नव्हता, त्यामुळे त्याला गाळून घ्यायचा प्रश्न नाही. ते ह्याला आपण असंच वाळवून घेणार आहोत. तर आता नेक्स्ट स्टेप जी आहे ती आपल्याला अशी करायची आहे, एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटावरती आपल्याला एक पॉलीबॅग चिटकावायची आहे अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती आपल्याला हे जे टुटी फ्रुटीज आहेत ते वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर प्लास्टिकचा कागद नाही टाकणार असाल तरी पण चालतं, परंतु काय होतं मित्रांनो, जेव्हा टुटी फ्रुटी आपण ताटावरती वाळत टाकतो तेव्हा ते चिटकून बसतात आणि मे बी काढताना ते तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण प्लास्टिकची बॅग ह्याच्यावरती वापरलेली आहे. तर आता आपण एक एक करून ही जी टुटी फ्रुटीज आहेत ते पसरवून घेऊया ताटावरती. थोडेसे मोकळे करून घ्यायचे ते, जेणेकरून त्याला छान हवा बसेल आणि ते लवकर वाळतील. तर अशा प्रकारे हे जे टुटी फ्रुटीज आहेत ते आपण या ताटामध्ये वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत. तर आता आपल्याला साधारण 2 दिवसासाठी ह्या ज्या टुटी फ्रुटीज आहेत त्या पंख्याच्या हवेवरतीच वाळवून घ्यायच्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उन्हामध्ये नाही वाळवायच्या त्या, कारण उन्हामध्ये वाळवलं तर त्याला साखर पकडते. तर आता आम्ही तुम्हाला हे जे टुटी फ्रुटी आहेत ते डायरेक्ट 2 दिवसांनी दाखवणार आहोत. आणि मित्रांनो, फायनली 2 दिवसानंतर ह्या ज्या टुटी फ्रुटीज आहेत त्या व्यवस्थित वाळून घेतलेल्या आहेत आम्ही पंख्याखाली. आणि फार अशा कोरड्या झालेल्या आहेत, खळखळीत वाजतात देखील आहेत त्या. आणि ह्या ज्या टुटी फ्रुटी आहेत त्या कुठेही चिकट नाही राहिलेल्या आहेत, आपण या पाहू शकता. छान अशा सुकलेल्या पण आहेत त्या टुटी फ्रुटीज. आता या टुटी फ्रुटीजला मिक्स करून घेणार आहोत एका बाउलमध्ये.
आता या जे टुटी फ्रुटीज आहेत ते आपण एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊयात. आपण पाहू शकता किती कलरफुल अशा या टुटी फ्रुटीज झालेल्या आहेत. त्याही घरगुती पद्धतीने आपण बनवल्या आहेत. अगदी मार्केटमध्ये मिळतात तशाच. फारच छान लागतात टुटी फ्रुटीज. टुटी फ्रुटीज आपण पपईपासून देखील बनवू शकतो, दुधी भोपळ्यापासून देखील बनवू शकतो. आणि आजच्या या टुटी फ्रुटीज आपण कलिंगडापासून बनवल्या आहेत. फारच उत्तम झालेल्या आहेत. आणि ह्या ज्या टुटी फ्रुटीज आहेत त्या आपण आईस्क्रीमसोबत खाऊ शकतो, अशाच देखील खाऊ शकतो. लहान मुलांना देखील फार छान आवडतात. केकमधून देखील टाकून खाऊ शकतो आपण सजावटीसाठी. आणि एखादा छान पदार्थ आपण घरी बनवला असेल तर त्यावरती आपण गार्निशिंगसाठी देखील आपण याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली टुटी फ्रुटीजची रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मग तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.